सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील वासुंबे गावात महिलेची निगरून हत्या केल्याची घटना घडली आहे. आरफळ कालव्या शेजारी महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असावी असा संशय व्यक्त करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी एक आरोपीला ताब्यात घेतलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. संबंधित व्यक्ती 33 वर्षीय मृत महिला ही गणपती मंदिराच्या पाठीमागे भाड्याच्या खोलीत राहत होती. मृत महिला मूळची वासुंबे येथील रहिवासी असून तिचे लग्न आष्टा येथे तरुणासोबत झालं होतं. 6 वर्षापूर्वी मृत व्यक्ती आपल्या पतीपासून विभक्त झाली होती. तेव्हापासून ती तासगाव येथील गणपती मंदिराच्या पाठीमागे भाड्याच्या खोलीमध्ये राहत होती. मृत महिलेचा गळा आवळून हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तिच्या गळ्याभोवती व्रण देखील आढळले आहेत. या घटनेचा अधिक तपास तासगाव पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24.